परभणी जिल्ह्यातील सोनपेठ येथे कहार भुई समाजाच्या 4 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली असून अत्याचार करणाऱ्या नराधमास जलद न्यायालयात प्रकरण चालवून फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी येवल्यातील कहार भोई समाजाच्या वतीने येवला शहर पोलीस स्टेशन तसेच तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये महिला देखील सहभागी झाल्या होत्या. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ या शहरात 9 दिवसापूर्वी एका लहान चिमुकलीवर लैंगिक अत्याचार झाला. सुमारे 5 दिवस आरोपी माहिती असून देखील प्रशासनाने कोणत्याही प्रकारची कारवाई त्या आरोपीवर केली नाही, त्याला अटक केली नाही आणि त्यानंतर फक्त दिखाव्यापोटी ही अटक झालेली आहे. एक राजकीय पाठबळ त्या आरोपीच्या पाठीमागे असल्याचं आमच्या सगळं कहार भोई समाजाच्या निदर्शनास आलेलं आहे. तरी या मोर्चाच्या आज हा जो मूक मोर्चा झाला या मूक मोर्चाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला एक विनंती करत आहोत की या आरोपीला कठोर शिक्षा करा, नाहीतर त्याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही आमच्या पद्धतीने त्याला शिक्षा देऊ. कारण की ही जी काही घटना आहे या अगदी निंदनीय आहे आणि कहार भोई समाज समस्त महाराष्ट्र याचा जाहीर निषेध करत आहे. कहार समाजाचे एक चिमुकडीरो 4 वर्षाचे मुलीरो लैंगिक अत्याचार झालेले त्या कठोर लवकर त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावे हीच निवेदन करत आहे. एवढं तरी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि आमचा आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये या स्त्रीच्या पदराला जरी हात लावला तरी त्याचा हात कापला जात होता, अशी कठोर शिक्षा त्या काळात होती. पण आज सोनपेठ जिल्हा परभणी येथे कहार समाजातील एक 4 वर्षाची चिमुकली तिच्यावर लैंगिक अत्याचार होऊन 9 दिवस झाले तरी आरोपीला फक्त अटक झाली पण तिथून पुढे कोणती प्रशासनाने त्याची दखल घेतलेली नाही. त्याचा निषेध म्हणून आज समस्त हिंदू बांधव कहार समाज येवला मनमाड व कोपरगाव तालुक्यातील सर्व कहार समाज बांधव येथे जमले आणि त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि जो आरोपी आहे त्याला अटक झालेली त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे यासाठी आज आम्ही येथे तहसील कार्यालय येवला येथे निवेदनासाठी आलेलो आहे. तर मी सर्व महाराष्ट्र प्रशासन तसेच गृहमंत्री मुख्यमंत्री यांना आम्ही सर्व समाजाच्या वतीने विनंती करतो की आपण या घटनेकडे जसं बदलापूरच्या घटनेकडे बघून त्या अक्षय शिंदेसारख्या नराधमाला एन्काउंटर करून मारलं तसंच या नराधमाला एन्काउंटर करून फाशीची शिक्षा पाहिजे. परभणी तालुक्यातील 4 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार झालेले त्या नराधमाला शिक्षा ही झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे ही आमची मागणी सर्वांची. आता 9 दिन बिठा है, कन्या की पूजा कर रहे, सांझ से कर रहे कन्या की पूजा की कन्या पूजन हो रहा है, लेकिन ये अत्याचार क्यों हो रहा है? तो ये अपने को संभालने का है, सब आदमी लोगों ने औरतों ने सबने जागरूक होना चाहिए कि ये इतने इतने सब बच्चों पे अत्याचार करते वक्त शर्म नहीं आ रही क्या? कहाँ गई सरकार? सरकार ने भी उसका वो करना चाहिए विरोध, या तो सरकार ने उसको जगहों पर मार देना चाहिए, नहीं तो वो आदमी को हमारे हवाले कर दो, हम उसको मार देंगे, हम बैठेंगे जेल में जाकर.